फ्रेंड्स, वेलकम टू माय न्यू रेसिपी व्लॉग। तर आज आपण एक वेगळ्या पद्धतीची अशी मटन करी बनवणार आहोत, जी खायला खूप छान आणि वेगळी टेस्ट देते, टेस्टी देखील लागते आणि लवकरात लवकर प्रेशर कुकरमध्ये खूप छान सॉफ्ट प्रकारे तयार होते। तर ही चंपारण स्टाईल बिहारी पद्धतीची मटन करी आहे, ज्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं मसाला बनवण्याचं किंवा त्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करण्याची कुठलीही गरज नाही आहे। विदाऊट मिक्सरचा यूज केल्या बगर तुम्ही ही खूप छान अशी मसालेदार मटन करी बनवू शकता। तर आज आपण माउंटन गोटने ही करी बनवणार आहोत। तर ती म्हणजे कशी, तर ही आहे माउंटन गोटचं मटन। कारण आमचा जो इथला चायनीज फ्रेंड आहे त्याचं गाव आहे पहाडांमध्ये। तर पहाडांमध्ये ज्या काही गोट असतात त्या गोटचं हे मटन आहे। त्याच्या फॅमिलीने इकडे देऊन पाठवलं होतं, तर त्यांनी भरपूर प्रमाणात दिलं होतं। त्याच्यातून त्यांनी आम्हाला देखील खूप सारं 2 ते 2.5 किलोच्या आसपास हे मटन आम्हाला दिलं। तर अर्धा मटनचा यूज आता आपण इथे करत आहोत। तर आता तुम्ही विथ बोन किंवा विदाऊट बोन कुठलंही मटन घेऊ शकतात। तर आपल्याला ही करी बनवण्यासाठी लागणार आहे 2 मोठे कांदे, त्यांना बारीक बारीक स्लाइसमध्ये असे कट करून घ्यायचे। त्यानंतर यात लागणार एक टोमॅटो, त्यालाही असं स्लाइस करून घ्यायचं आहे। 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या लागणार आहे, त्या आपल्याला अख्ख्याच घ्यायच्या आहेत, फक्त साफ करून घ्यायच्या आहेत, त्यांना कट नाही करायच्या। 3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत। त्यानंतर 1 इंच अद्रकला आपल्याला असं किसून घ्यायचं आहे, त्याचे तुकडे नाही ठेवायचे, त्याला नीट किसून घ्यायचं आहे। त्यानंतर खडे मसाल्यामध्ये आपल्याला ही 2 मोठी इलायची लागणार आहे। त्यानंतर 3 छोट्या इलायची घ्यायच्या आहे, 1 दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे, 2 तमालपत्र घ्यायची आहे, 4 लवंग आणि 5 ते 6 काळी मिरी। आता प्रेशर कुकर गॅसवर ठेवायचा आहे, त्यामध्ये 1 चमचा मोठा तेल घालायचं आहे। सरसोचं तेल असेल तर जास्त उत्तम। त्यामध्ये जे आपण खडे मसाले घेतले त्यांना छान फ्राय करून घ्यायचे आहेत। त्यानंतर 1 चमचा जिरं, 3 हिरव्या मिरच्या यामध्ये घालून फ्राय करायच्या आहे। 7 ते 8 ज्या आपण लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत त्या यात टाकायच्या आहे। अर्धा कांदा आपल्याला जो आपण चिरून घेतला आहे त्याच्यातला अर्धा भाग आपल्याला कांद्याचा यामध्ये घालायचा आहे। अद्रक जे आपण किसून घेतलं आहे ते किसलेलं अद्रक पण यामध्ये ॲड करायचं आहे आणि सगळ्याला नीट तेलात फ्राय करून घ्यायचं आहे। त्यानंतर 1 किलो मटण मी इथे घेतलं आहे, त्या मटणाला वॉश करून यामध्ये ॲड करायचं आहे आणि उरलेला जो कांदा होता तो कांदा यामध्ये घालायचा। वरून आपण टोमॅटो चिरला होता तो टोमॅटो पण यामध्ये घालायचा आणि या सगळ्या मिश्रणाला मटणामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर वरून चवीनुसार मीठ घालायचं आहे, 1 चमचा हळद यामध्ये घालायची आहे। त्यानंतर 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च घालायचं आहे कलरसाठी आणि थोडंसं 1 चमचा धनेपूड पावडर आपल्याला यामध्ये टाकायची। त्यानंतर एक्स्ट्रा टेस्टसाठी आपल्याला यामध्ये 4 मोठे लसूण घालायचे आहेत। तर पूर्ण न साफ करताच लसूण आपल्याला घ्यायचे, वरचं फक्त थोडीशी त्याची कातडी काढून घ्यायची, बाकी असे पूर्ण 4 लसूण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत। त्यानंतर या सगळ्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मटणामध्ये आणि यामध्ये आपल्याला थोडं देखील पाणी ॲड नाही करायचं आहे। आपण मीठ आणि हळद टाकल्यामुळे या मटणाला आपोआप पाणी सुटेल। थोडं 5 मिनिट याला असंच वाफेवर राहू द्या। त्यानंतर कुकरचं झाकण बंद करून याची 1 शिट्टी आपल्याला घेऊन घ्यायची। तर आता 1 शिट्टीनंतर तुम्ही बघू शकता मटणला आता भरपूर पाणी आलं आहे। तर हे मटण अजून शिजलेलं नाही आहे, जसं होतं तसंच आहे, फक्त त्यामध्ये जो आपण कांदा टोमॅटो जे टाकलं आहे ते थोडं सॉफ्ट झालं आहे। तर आता गॅस चालूच ठेवायचा आहे प्रेशर कुकरचा आणि आपल्याला काही मसाले भाजून घ्यायचे। तर यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे, 1 चमचा जिरा पावडर घालायचं आहे, 1 चमचा बडीशोप पावडर घालायची आणि व्यवस्थितपणे मसाल्यांना मटणामध्ये छान मिक्स करून भाजून घ्यायची। त्यानंतर या कुकरवर झाकण ठेवून वाफेवरच आपल्याला 10 मिनिटं या भाजीला छान शिजू द्यायची। तर 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता यातला जो काही लसूण आपण टाकला होता अख्खा तो पण व्यवस्थित सॉफ्ट झाला आहे, त्याचा देखील टेस्ट या भाजीमध्ये उतरते। तसेच कांदा टोमॅटो जे आपण कापून घेतले होते खडे खडे ते पण आता छानपैकी शिजून आपोआपच ते मॅश होत आहे। त्यानंतर आता लास्टला आपल्याला 1 चमचा कुठलाही कंपनीचा मटन मसाला यामध्ये टाकायचा आहे आणि 1 चमचा गरम मसाला। या सगळ्याला मटनच्या मिश्रणामध्ये नीट मिक्स करून घ्या चमच्याच्या साहाय्याने। त्यानंतर अर्धा ग्लास यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून याच्या तुम्हाला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत। 3 ते 4 शिट्ट्या कुकरच्या झाल्यानंतर तुम्ही झाकण उघडून बघू शकता
मटण खूप छान प्रकारे एकदम सॉफ्ट प्रकारे छान शिजलं आहे. तर आता हे आपलं मस्तपैकी बिहारी स्टाईल मटण करी बनून तयार आहे. छान तेल पण या भाजीला आलं आहे वरती. सगळे पीस पण मस्त शिजले. लसणाचा तो सुगंध खूप छान छान वास या मटणाच्या करीमध्ये तुम्हाला येणार आहे खाताना. तर या करीला थोडी ड्रायच ठेवायची आहे आणि हिला तुम्ही भातासोबत खाऊ शकता. खूप छान लागते ही भातासोबत खायला. तर प्रेशर कुकरमध्ये टेस्टी आणि झटपट तयार होणारी अशा प्रकारे ही मटण करी बनवून बघा. कमी कष्टाची आणि लवकरात लवकर खूप छान टेस्ट देणारी मटण करी तुम्ही येणाऱ्या नवीन वर्षाच्या स्वागतासाठी नक्की बनवून बघा. आणि ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल अशी आशा करते. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज माझ्या चॅनलवर बघत राहा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि खात राहा. बाय बाय. बाय बाय.